Hi. Last time we have completed mitosis. Okay. So now it is another type of the cell division, and that is meiosis. That is meiosis. So meiosis is completed through two stages. Meiosis is completed through two stages. Those two stages are meiosis 1 and meiosis 2. मग आता मियोसिस दोन स्टेजेस मध्ये कंप्लीट होते. त्याच्यामध्ये दोन स्टेजेस आहेत. दोज टू स्टेजेस आहेत. इट इज मियोसिस 1 अँड मियोसिस 2. आणि मियोसिस 2 जो असते तो इट इज कम्प्लिटली लाईक दॅट ऑफ द मायटोसिसचा. मायटोसिसचा जो पूर्णच्या पूर्ण मायटोसिसचा भाग आहे दॅट विल कवर्ड इन अ मियोसिस 2. सो व्हॉट इज देअर इन अ मियोसिस 1 वी विल सी. इन मियोसिस 1 रिकॉम्बिनेशन एक तर कंबाईन होईल किंवा क्रॉसिंग ओव्हर ऑकर्स बिटवीन होमोलॉगस क्रोमोझोम्स. होमोलॉगस क्रोमोझोम्स आहे त्यांच्या दरम्यान एक तर कॉम्बिनेशन होईल रिकॉम्बिनेशन और देअर विल बी अ क्रॉसिंग ओव्हर क्रॉस होतील. पण होमोलॉगस क्रोमोझोम्स मध्येच तर होमोलॉगस क्रोमोझोम्स कोणते तर द मॉर्फोलॉजिकली and structurally similar chromosome present in a diploid cells. सारखेच ज्यांचं बाह्यरूप सारखं आहे, स्ट्रक्चर सारखं आहे आणि ते डिप्लॉइड सेल्स मध्ये असणारे क्रोमोझोम्स. सो दीज आर कॉल्ड ॲज होमोलॉगस क्रोमोझोम्स. आणि या होमोलॉगस क्रोमोझोम्स मध्ये रिकॉम्बिनेशन होईल आणि क्रॉसिंग ओव्हर होईल. क्रॉसिंग ओव्हर ऑकर्स बिटवीन द होमोलॉगस क्रोमोझोम and thereafter those homologous chromosomes, these are not sister chromatids. homologous chromosomes आहे पण sister chromatids नाही आहे म्हणजे सारखी नाही आहे. are divided into two groups and thus two haploid cells are formed. आणि मग अशा पद्धतीनं दोन हॅप्लॉइड सेल्स फॉर्म होतील. हॅप्लॉइड म्हणजे सिंगल नंबरचे जिथं पेअर नाही आहे ते हॅप्लॉइड नंबर्स. आणि आताच आपण पाहिलं होतं की मॉर्फोलॉजिकली अँड स्ट्रक्चरली सिमिलर क्रोमोझोम प्रेझेंट इन अ डिप्लॉइड सेल्स जिथं क्रोमोझोमचा नंबर डबल आहे म्हणजे 2n आहे. 2n आहे. मग मियोसिस 1 मध्ये काय होते की होमोलॉगस क्रोमोझोम्स मध्येच क्रॉसिंग ओव्हर किंवा रिकॉम्बिनेशन होते आणि मग त्याचं डिवायडेशन होते आणि डिवायडेशन झाल्यावर डिप्लॉइड जो होता तो हॅप्लॉइड बनून जाते म्हणजे 2n बिकम्स यन. 2n बिकम्स यन म्हणजे 2n ला डिप्लॉइड म्हणावं लागेल आणि n ला काय म्हणावं लागेल हॅप्लॉइड म्हणावं लागेल. सो व्हॉट दिस इज अबाउट द मियोसिस 1. देन further we will see it in a detail. Now it is meiosis. It is the process in which halving the number of chromosomes आणि halving म्हणजे क्रोमोझोमचा नंबर कमी होणे. It is from 2n to n takes place resulting in the formation of haploid gametes. आणि मग त्याला आपण गॅमेट्स म्हणतो की जे मेल अँड फिमेल मध्ये असते तर स्पर्मॅटोझोआ अँड ओवा. ओके. सो हॅप्लॉइड गॅमेट्स आणि या हॅप्लॉइडचं कॉम्बिनेशन होऊन मग अगेन डिप्लॉइड झायगोट इज फॉर्म. दॅन इट इज द टाइप ऑफ सेल डिव्हिजन लिडिंग टू प्रोडक्शन ऑफ गॅमेट्स ज्याच्यामध्ये गॅमेट्स तयार होते. आणि आपण पाहिलेलं आहे मियोसिस फक्त जर्म सेल्स मध्ये होते म्हणजेच रिप्रोडक्टिव्ह सेल्स मध्ये होते. आणि मग या प्रोसेसमध्ये मियोसिस 1 मध्ये की आपल्याला हा सेल डिव्हिजनचाच प्रकार आहे जिथं गॅमेटचं प्रोडक्शन होते. इट ऑकर्स इन रिप्रोडक्टिव्ह सेल्स. मी सांगितलेलंच आहे की हे रिप्रोडक्टिव्ह सेल्स मध्येच होते. डायग्रॅमॅटिकली इट कॅन बी शोन ॲज आता बघा पॅरेंट सेल्स 2n आहे म्हणजे डिप्लॉइड आहे कारण त्यांच्या जो पेयर्स असतात क्रोमोझोमच्या 23 पेयर्स ऑफ क्रोमोझोम्स आणि त्याच्यामधली 1 जी पेयर्स असते दॅट इज रिप्रोडक्टिव्ह पेअर असते ती. आणि मग त्याच्यामधलं पॅरेंट सेल्स 2n असते. मग तिथं रिडक्शन डिव्हिजन म्हणजे त्याचं रिडक्शन होते 2nचा काय होते n होते. ओके. मियोसिस होते आणि मग हे n
2 तयार होईल, कारण आपले जो काय होते 2n होते त्याच्यापासून काय झाले तर n झालं. इट इज रिडक्शन डिव्हिजन मिओसिस. आणि मग हा झाला मिओसिसचा पार्ट 1. आणि मिओसिस मध्ये मग दुसरा जो मिओसिसचा पार्ट असते दॅट इज मायटोसिस सारखाच असते. आणि मायटोसिस मध्ये काय होते, जो नंबर असेल क्रोमोझोमचा तेवढाच नंबर मेंटेन केला जाते. आणि मग त्याच्या आसपासनं 2 सेल्स तयार होतात जे आपण अर्लियर लेक्चरमध्ये पाहिलेले आहे. सो दिस यन अंडरगो मायटोसिस टू फॉर्म अगेन 2. And these young again go mitosis to form the young, and all these are the haploid gametes. These are the haploid gametes because it is only young, and it is 2 young, that's why it is diploid because there are 2. Here it is single, that's why it is called as haploid gametes. Now we will see the meiosis which is taking place in पार्ट 1, मिओसिसचा पार्ट 1. आणि त्याच्यामधल्या आपल्या पुस्तकात फक्त फिगर दिलेले आहे तर त्याला आपण डिटेल बघू. नाव प्रोफेज 1. प्रोफेज 1 ऑफ मिओसिस इज मच लॉंगर फेज ऑफ द मिओसिस. प्रोफेज 1 खूप मोठा फेज आहे, लॉंगर फेज आहे की. आणि मग जो दुसरा जो असते तर तो खूप छोटा आहे, तो प्रोफेज फेज. ओके, सो it is subdivided into 5 substances, and namely it is leptotene. Okay, then second is zygotine, then it is pachytene, then it is diplotene, and fifth one is dikinesis. की ज्या आपल्या तिथे 2.8 मिओसिस पार्ट 1 पेज नंबर 19 वर त्या फिगर दाखवलेल्या आहे. सो दॅट इज द मिओसिस पार्ट 1. आणि त्यामधला प्रोपेज तर मग 1 तिथे फिगरमध्ये आहे 1 to 5. आणि त्या मग 5 फिगरच. पहिली आहे लेप्टोटीन, दुसरी आहे झायगोटीन, थर्ड वन इज पॅचिटीन, फोर्थ वन इज डिप्लोटीन, देन इट इज डायकायनेसिस, दॅट इज फिफ्थ वन. नाव इट इज लेप्टोटीन. व्हॉट द फिगर इज बिफोर यू. ओके, लेप्टोटीनची फिगर तुमच्या समोरच आहे बघा. इनिशियली द क्रोमोझोम स्टार्ट्स कंडेन्सेशन. इथे पण क्रोमोझोम्सनी कंडेन्सेशन सुरू झालेलं आहे. अँड दे बिकम अ कॉम्पॅक्ट ड्युरिंग लॅप्टोटीन. आणि मग काय होईल, कंडेन्सेशन होईल आणि कॉम्पॅक्ट होईल. कॉम्पॅक्ट म्हणजे असे जवळजवळ येईल. दिस इज अबाउट द लेप्टोटीन फेज. बस इथं फक्त एवढंच आहे की क्रोमोझोम्सनी कंडेन्सेशन सुरू केलं and they became compact during leptotene. Now we will move on to zygotene. In zygotene, it is homologous chromosome starts pairing. जे homologous chromosomes आहेत तर त्यांनी पेअरिंग सुरू केली, म्हणूनच homologous chromosomes, pair of chromosomes or homologous chromosomes pair अशा प्रकारे हे इथे दाखवलेले आहे. ओके, देन homologous chromosome starts pairing. This pairing is called synapsis. आणि मग याच पेअरिंगला काय म्हणायचं, सायनॅप्सिस म्हणायचं. आणि मग पुढे द स्ट्रक्चर कॉल्ड इट इज सायनॅप्टोनेमल कॉम्प्लेक्स डेव्हलप्स टू होल्ड द क्रोमोझोम इन प्लेस ड्युरिंग दिस पेअरिंग. आणि मग जी काही पेअरिंग झालेली आहे या क्रोमोझोम्सला एका जागेवर होल्ड करण्यासाठी तर स्ट्रक्चर दॅट इज कॉल्ड ॲज सायनॅप्टोनेमल कॉम्प्लेक्स डेव्हलप्स टू होल्ड द क्रोमोझोम्स इन प्लेस. आणि मग जो पेअरिंग मधला क्रोमोझोम आहे त्याला एकाच प्लेसवर होल्ड करण्यासाठी बायव्हॅलंट सायनॅप्टोनेमल कॉम्प्लेक्स इज फॉर्म. ओके, each chromosomes chromatid arm dividing. आणि मग याचे जे आर्म्स असतात क्रोमोझोम्सचे, these arms are dividing and forms the structure called bivalent or tetrad. bivalent or tetrad. 2 भाग झाले तर bivalent होईल, 4 जर झाले तर tetrad होईल. So each chromosomes chromatid arm divides and forms the structure that is called as bivalent or it is tetrad. So what is this about the zygotene? So we have seen 2 phases.
आणि that is in a prophase 1, that is leptotin and zygote. Now it is pachytene we will see. In pachytene, during pachytene stage, crossing over of non-sister chromatids of homologous chromosome takes place. आणि मग इथे आपण क्रॉसिंग ओव्हर इन होमोलॉगस क्रोमोझोम्स दाखवलेले आहे. ओके, सो इन दिस पॅचिटीन फेज क्रॉसिंग ओव्हर इन होमोलॉगस क्रोमोझोम टेक्स प्लेस. जेनेटिक रिकॉम्बिनेशन इज प्रोड्यूस ड्यू टू सच एक्सचेंज. आणि मग हे क्रॉसिंग ओव्हर झाल्यावर जेनेटिक रिकॉम्बिनेशन, जीन्स रिकॉम्बिनेशन्स that will be produced due to the such exchange. The homologous chromosomes still remains paired together at the sites of crossing over. आणि ज्या sites वर ते क्रॉसिंग ओव्हर झालेले आहेत तिथे ते आपल्याला पेअर्ड मध्ये दिसतील. ओके, सो इन दिस पेज डिसअपिअरिंग न्यूक्लियोलस, आणि न्यूक्लियोलस तो डिसअपिअर सुरू होऊन जाईल. आणि मग इथं सेंट्रिओल सुद्धा आपल्याला दिसतील. तर पण या पेज मध्ये आपल्याला एवढंच लक्षात ठेवायचं आहे की क्रॉसिंग ओव्हर ऑफ नॉन सिस्टर क्रोमॅटिड्स ऑफ होमोलॉगस क्रोमोझोम टेक्स प्लेस and there a genetic recombination is produced due to the such exchange. The homologous chromosomes still remains paired together at the site of crossing over. So this is from the pachytene. Now the fourth stage, and it is diplotene. It is diplotene. Okay, during diplotene synaptonemal complex dissolves. आणि जे synaptonemal complex की जे आपल्या झायगोटीनच्या फेज मध्ये फॉर्म झालं होतं ते पूर्णच्या पूर्ण डिझॉल्व्ह होईल. अँड द होमोलॉगस क्रोमोझोम्स ऑफ द बायव्हॅलंट सेपरेट. आणि मग होमोलॉगस क्रोमोझोम्स जे बायव्हॅलंट झाले होते ते सेपरेट होईल एक्सेप्ट ॲट द पॉइंट ऑफ क्रॉसिंग ओव्हर. आणि जो पॉइंट क्रॉसिंग ओव्हरचा आहे तिथेच फक्त सेपरेट नाही होणार, बाकी सेपरेट होऊन जाईल. दस इट लुक्स लाईक एक्स शेप. आणि मग यांचा जो शेप आहे तो एक्स सारखा दिसेल, की जो इथे फिगर मध्ये थोडा प्रॉपरली जमला नाही, बट दे विल लुक लाईक इट इज X-shaped structure, and these are called as it is chiasma or chiasmata. It is chiasma or chiasmata. आणि अशा प्रकारचं हे डिप्लोटीन मधलं. सो हिअर इट इज chiasma and chromosomes with the two chromatids. Chromosomes with two chromatids. So what is happening in the diplotene? That is during diplotene पहिले synaptonemal complex dissolves and the homologous chromosomes of the bivalent separates. जे homologous chromosome होते bivalent ते सेपरेट होतील एक्सेप्ट ॲट द पॉइंट ऑफ द क्रॉसिंग ओव्हर. ज्या ठिकाणी ते क्रॉसिंग ओव्हर झालेले आहे तिथे फक्त सेपरेट होणार नाही. अँड दॅट्स वाय दे लुक्स लाईक द एक्स शेप स्ट्रक्चर अँड दिस इज कॉल्ड ॲज chiasmata or chiasma. Okay, so what this is about the diplotene. Now we will see a dikinesis. Now dikinesis, fifth stage in a prophase 1. Okay, dikinesis. The last phase of prophase is for termination of it is chiasmata. Termination of chiasmata. की जो काही chiasma वगैरे फॉर्म झालेला आहे त्याला टर्मिनेट करायचा आहे. द स्पिंडल फायबर ओरिजिनेट. आणि मग स्पिंडल फायबर सुद्धा फॉर्म होतील आणि मग आपण त्याला इथे कायनेटिक स्पिंडल म्हणून दाखवलेले आहे. सो द स्पिंडल फायबर ओरिजिनेट अँड क्रॉस ओव्हर होमोलॉगस क्रोमोझोम्स आर नाव सेपरेटेड. जे क्रॉस ओव्हर होमोलॉगस क्रोमोझोम झाले होते ते मग आता सेपरेट होईल. द न्यूक्लियोलस डिसअपियर्स. आणि जो न्यूक्लियोलस होता तो डिसअपियर झाला. अँड द न्यूक्लियर इन्व्हेलॉप्स ब्रेक्स डाऊन. आणि न्यूक्लियर मेम्ब्रेन दॅट इज न्यूक्लियर इन्व्हेलॉप्स दॅट इज ब्रेक डाऊन. व्हॉट इट इज हॅपन इन अ डायकायनेसिस. इट इज इन अ डायकायनेसिस. दॅट इज फिफ्थ stage of the prophase 1.
So the last phase of prophase is for termination of chiasmata. Okay, the spindle fiber originate, that is kinetic spindle इथे दाखवलेली आहे, and cross over homologous chromosomes these are now separated and the nucleolus disappeared and the nuclear envelopes break down आणि मग हे breakdown होऊन जाईल. So in this fashion prophase 1 is completed in 5 stages, and that is what we have studied: leptotene, zygotene, pachytene, diplotene and dikinesis. So this is the prophase 1 of meiosis. Now it is meiosis 2. Meiosis 2 is just like a mitosis. It is same as that of the mitosis. In this stage, the two haploid daughter cells formed in meiosis 1 undergo division by separation of recombined sister chromatids, and 4 haploid daughter cells are formed, which I have earlier discussed before the starting of the prophase 1. जेव्हा मियोसिसच्या सुरुवातीलाच मी हे डिस्कस केलं होतं की 4 haploid daughter cells are formed. So it is just like a mitosis. In this stage, the 2 haploid daughter cells formed in a meiosis 1 undergo division by separation of recombined sister chromatids, and 4 haploid daughter cells are formed. Process of gamete productions and spore formation occurs by meiosis. तर meiosis कशासाठी उपयोगी आहे तर पहा, इट इज फॉर द गॅमेट प्रोडक्शन, प्रोसेस ऑफ गॅमेट प्रोडक्शन अँड स्पोर फॉर्मेशन दॅट इज इन प्लांट्स. ओके, अकर्स बाय meiosis. फक्त meiosis मुळे दोनच होईल, एक तर गॅमेट प्रोडक्शन होईल, that is the case in animals, and in the case of plants that will be a spore will be formed. So in this type of cell division, 4 haploid, that is N daughter cells are formed from 1 diploid to N cells. What I have represent already. Okay, so या division मध्ये 4 haploid daughter cells form होतील from 1 diploid cells. During the cell division, crossing over occurs between the homologous chromosomes. आणि मग याच्यात काय होऊन राहिलेलं आहे, there is a crossing over occurs. आणि हेच मायटोसिस मध्ये क्रॉसिंग ओव्हर झालं नव्हतं, and thereby genetic recombination occurs. आणि मग जीन्सचं रिकॉम्बिनेशन जे होते, तर it is because of this cell division type. And that is not happen in a mitosis, की जीन्सचं रिकॉम्बिनेशन झालं नव्हतं. सो जीन्सचं जर रिकॉम्बिनेशन पाहिजे असेल आणि मग आपल्याला कोणतं डिव्हिजन पाहिजे, तर इट इज meiosis. रिमेंबर, ड्यू टू दिस ऑल द 4 daughter cells are genetically different from the parent cells and from each other too. कारण हे वेगवेगळे फॉर्म झालेले आहे, म्हणून मग ऑल द 4 daughter cells, ज्या काही आपल्या 4 daughter cells तयार झाल्या होत्या, दीज आर जेनेटिकली डिफरंट, कारण जीन्सचं कॉम्बिनेशन झालं होतं. सो दीज आर द डिफरंट जेनेटिकली फ्रॉम द पॅरेंट सेल्स पेक्षा, कारण जीन्स रिकॉम्बाईन झाले होते, मग पॅरेंट सेल्स पेक्षा वेगळ्याच असतील. अँड फ्रॉम ईच अदर टू, त्या 4ही पण एकसारख्या सुद्धा असणार नाही. So what is this from the meiosis, which is not detailed explained in our textbook, but sometimes questions are asked on this chapter on this point, so I have taken this. So it is from here we will see the last part in the next lecture. Bye.